नमस्ते. आज मी मुगाच्या डाळीची पुरी बनवते आहे, तुम्हाला दाखवते. बाहेर एवढा पाऊस पडतोय ना, एवढा रंगरंगतोय पाऊस, आवाजात आवाज येतोय सारखा. आणि दिल्ला आमच्या थंडी भरली आहे, कोडली घेऊन झोपली आहे बघा. थंडी लागते तिला एवढी जाम, पण पंखा पण पाहिजे तिला. पंखा बंद केला तरी ओरडते. ही बघा, दिसतंय का सफेद ओढणीतून. आता ते मुगाची डाळीची पुरी बनवायची म्हटली तर डाळ पाहिजे. ते मी 1 वाटी डाळ घेतली बघा. ही हा बाउल 1 घेतलाय. आणि ही डाळ आहे ना, मी पहिली शिजवून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. कारण परत आहे ना उशीर नको व्हायला, म्हणून ही डाळ साईडला ठेवायची. ही 1 वाटी डाळ आहे ना, ही मी अशी कुकर लावून शिजवून घेतलेली आहे. हे पातेलीतच लावली, म्हणजे कुकरमध्ये पाणी ठेवलं आणि पातेली डाळ स्वच्छ धुवून त्याचे मी 3-4 शिट्या करून घेतले. अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता पहिलं काय करते माहितीये का, ही डाळ आहे ना मध्ये मध्ये कच्ची राहिली असेल ना तर वांदे होतील, म्हणून मी काय करते, ही पहिली मिक्सरला लावून घेते. आता पहिलं आहे ना मुगाची डाळ वाटायच्या आधी हे मी खोबरं घेतलंय, ओलं खोबरं आहे. आणि ते आहे ना पंख्याखाली सुकवलेलं आहे. ते मी पहिले थोडं बारीक करून घेते. असं खोबरा बारीक करून घ्यायचा. आता याच्यामध्ये आहे ना थोडी थोडी करून डाळ लावते. पण मी छोट्या भांड्यामध्ये आहे ना येत नाही ती, म्हणून 2 वेळा लावायची. पाणी नाही टाकायचं आहे, म्हणजे डाळीचे आहे ना दाणे दाणे नाही राहायला पाहिजे. समजा तुमची डाळ कच्ची शिजली असेल ना तरी पण मिक्सरला बारीक करायची. आता ही पण राहिलेली डाळ पण अशीच वाटून घेते. डाळ आपली वाटून झाली आहे. आता तुम्हाला मी पीठ दाखवते. हे मी रवाचं पीठ घेतलंय. हे 2 कप घेतलंय बघा. हे कप आपले 2 आहे. हा 1 कप आणि हा 1 कप, हे 2 कप घेतले. तर ते काय करते माहिती आहे, थोडा पीठ पहिला काढून ठेवते. आता या पिठामध्ये आहे ना 1 चमचा मी घी घेतलंय बघा. घी घेतलं 1 चमचा. ते चांगलं मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आहे ना मी 2 चमचे रवा घेतलाय बघा. हा 2 चमचे रवा घेतलाय. रवा, घी आणि पीठ हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पहिलं. आता या पिठामध्ये बघा काय काय टाकते. हा थोडासा आपल्याला आहे ना थोडा 2 चिमटी हिंग टाकायचं आहे. आपल्याला चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. आपल्याला थोडीशी 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायची आहे. हे आपलं आता खोबरं वाटलेलं 2 चमचा. थोडासा आपल्याला जिरा टाकायचा आहे, म्हणजे थोडा टाकायचा, पाव चमचा जिरा. आणि थोडीशी पाव चमचा हळद. आपल्या आता याच्यामध्ये आहे ना मिरची पावडर टाकायची गरज नाही, आपण चिली फ्लेक्स टाकले आहे. आणि समजा तुम्हाला अजून भरपूर तिखट पाहिजे असेल ना तर थोडी टाकू शकता. आता तुम्हाला मी जरा टाकूनच दाखवते, म्हणजे तुम्हाला पप्पू टेस्ट करेल ना तेव्हा तुम्हाला सांगेल. पाव चमचा टाकले, पाव चमचा आता गरम मसाला टाकले. आता आपलं याच्यामध्ये आहे ना सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे बघा, टाकून झालेलं आहे. आता आपण हे सर्व असं मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्ये आपली ही वाटलेली डाळ टाकायची. आता हे आपलं मळून घ्यायचं पीठ. हे आपल्या हेल्दी पुरी झाली की नाही. आपल्याला पहिलं पाणी नाही टाकायचं. आणि आपलं याच्यातलं पीठ आहे ना थोडं काढून ठेवलेलं आहे. का माहितीये का, समजा कमी पडलं तर टाकायचं. आता हे आपलं बिना पाण्याचं पीठ तयार झालंय. तर काय माहितीये, आपल्याला हे पुऱ्या म्हणजे आपण एकदाच बनवतो ना, जास्त झालेले चांगले असतात.
हे आपलं अर्धा कप पीठ काढलेलं आहे ना, ते पण मी टाकते आणि थोडं लाटायला ठेवते लागलं तर. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. करून करायचं तर भरपूरच करायचं ना, थोडं थोडं कशाला. चांगली माणसाची कशी तलप गेली पाहिजे खाताना, खाल्ल्यावर परत खायला आठवण नाही काढली पाहिजे. आपण चांगलं आहे ना चपातीचं पीठ मळता नाही ना, अशी ताकद लावायची, म्हणजे आपली एक्सरसाइज होते. 2 हातांनी आहे ना अशी चांगली ताकद लावायची. अशी आपण 2 हातांनी आहे ना पीठ मळताना पीठ मळायचं असं 2 हातांनी अशी ताकद लावायची, म्हणजे आपली आहे ना एक्सरसाइज पण होते. तेव्हा पहिल्या माणसानं कुठे आजार पण होतं. मी तर पहिले आजारीच नसायची, माझं डोकं सुद्धा नाही दुखायचं. कारण आमचं आहे ना जात्यावर तर पीठ दळून व्हायचं, वायनामध्ये तांदूळ पाडायचे, भात कांडायचा आणि आपले चुलीवर भाकऱ्या वाजायचे, डोक्यावरून पाणी येण्याचं विहिरीवरून. आपलं पीठ बघा मस्त मळून झालंय. आता थोडं आहे ना हाताला तेल लावते. एक अर्धा चमचा तेल घेतलाय. ते आपण पीठ मळताना आहे ना असा गोळा फिरवून घ्यायचा. असा गोळा आहे ना असा फिरवून घ्यायचा बघा. असा परातीला वाटग्याला असा पीठ लागलेला असतो ना, तो पण असा काढून घ्यायचा. आपलं पीठ आता मस्तपैकी मळून झालंय. आता याला 2-3 मिनिटं जरा झाकून ठेवते. झाकून ठेवते. आता आपली 2-3 मिनिटं झाली आहे. पिठाला आराम करायला दिलं, जरा चांगलं तुडवलंय ना आता 2 हातांनी, म्हणून म्हटलं जरा 2-3 मिनिटं आराम करू दे. मग चांगल्या पुऱ्या फुगतील. आता बघा 2-3 मिनिटं चांगला आराम केलाय. आता त्याला जरा परत मॉलिश करूया थोडा. कलर पण छान आलाय त्याचा बघा पिठाचा. आता एवढ्या पुऱ्या मी एकटी नाही बनवणार आहे, मी लाटून देते, तुम्ही पुऱ्या पाडायला या. नुसतं बघत नाही राहायचं. मोठा ताट घेतलाय पुऱ्या पाडायला. माझा पोलपाट छोटा आहे ना. दिल कुठे आहे? दिल ये बाबू, पुऱ्या बनवायला ये, पुऱ्या बनवायला. आता पंखा बंद केल्याबरोबर तिच्या अंगावरचं काढलं बघा, नाहीतर थंडी लागली होती. वरचा पंखा बंद केला की खालचा पंखा पाहिजे. ती पंख्याजवळ बसली आहे बघा, पंख्याजवळ, म्हणजे हा पंखा लावा असं आहे तिचं मत. कशी झोपली तू? कशी झोपली? लय नाटकी आहे दिलू आमची नाटकी आहे. त्याच्यामुळे तर आमचा टाइमपास होतो घरामध्ये. 4 गोळे केलेत बघा. आता चला मी लाटून देते, तुम्ही पटापट पुऱ्या पाडा. आणि मी एका बाजूला तळायला गेले ना, एका बाजूला मी तळते, तुम्ही एका बाजूला खायची सुरुवात करा गरम गरम. पाटाखाली असा रुमाल घेते, त्याच्यावर पाट ठेवते, म्हणजे कसं लाटताना लादीवर नाही ना पाट सरत नाही. आपल्या पाटाला चिपकत असेल ना पीठ तर आपण सुका पीठ लावायचा, नाही चिपकत असेल तर नाही लावायचं. आणि काय असतं माहितीये, पीठ न लावण्याचा फायदा काय असतो, आपण पुरी पीठ लावून लाटतो ना तर काय होतं, पुरी तेलात सोडली ना की तो पीठ आहे ना तेलामध्ये निघतो आणि तेल काला होतो. हा एक मी ग्लास घेतलाय. ग्लास आहे ना लय छोटा आहे ना, तर खूप टाइम लागतो त्याला, छोटे छोटे पुऱ्या येतात. हा थोडा बघा डबा घेतलाय, या डब्याने थोडे जरा मोठे येतील, पण असा किनारीवाला घ्यायचा, काटवाला घ्यायचा. आता मी तुम्हाला 1-2 पुऱ्या असे काढून दाखवते बघा. असे
आता इकडे मी लाटेपर्यंत आहे ना, तुम्ही इकडनं काढायला सुरुवात करायची हा. अशी काढायची. आपल्याला तेल तापलं काय बघूया. नाही तापलंय अजून, थोडं तापायला पाहिजे. ते बघ असं तेलात सोडलं ना की ते 1-2 सेकंदनी वरती यायला पाहिजे. आता आपलं तेल तापलंय बघा. आता त्याच्यामध्ये पुऱ्या सोडते. आली ना वर, किती फुलते बघा आपोआप. आपल्या कढईमध्ये जसं आपण तेल टाकू ना तसे आपण पुऱ्या सोडायची. चांगल्या पुऱ्या फुलतात आहेत बघा मस्तपैकी. आता चला पटकन पुऱ्या खाऊन घ्या. गरम गरम दही दिलाय, सॉस दिलाय आणि तुम्ही चहा बरोबर पण खाऊ शकता. असं काही नाही. आणि या पुऱ्या आहे ना आता लगेचच खाल्ले पाहिजे असं काही नाही. आपले हे पुऱ्या 2-3 दिवस राहतील. एकदम छान झालेत बघा. ही शेवटची मोठी पुरी आहे. चला आता रेसिपी टेस्ट कोण करणार? दिल करणार. माझी दिलू करणार टेस्ट, नाही ना? तर कायची सुरुवात कर बाबू. आता तुम्ही इकडे बघा, आपली रेसिपी प्लेट एकदम रेडी आहे. इकडे मी सॉस सुद्धा घेतलाय, इकडे मी दही सुद्धा घेतलंय. सर्वात आधी तर पण तुम्ही आहे ना पप्पूचं ऐकू नका. तर तो चहा पित नाही म्हणून त्याने दही घेतलाय, सॉस घेतलाय. तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता, भाजी बरोबर खाऊ शकता. चाय, भाजी, दही, सॉस, चटणी हे 5ही नसेल तरी आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो बघा. सर्वात आधी तर मी तुम्हाला तोडून दाखवतो की कशी आहे ती. लगेच उठते बघा, खुसखुशीत वडे टाईप झाली. आणि तुम्ही श्रावणामध्ये आहे ना असं एकदा तरी बनवाच तुम्ही. आता कसं लागतं म्हणजे पुरी सुद्धा लागते आणि वडे सुद्धा लागतात. वडे कसे कधी कधी वड्यासारखे लागतात, पुरी सारखीच लागते. पण कॉम्बिनेशन हे दोघांमध्ये हेच आहे. गरम गरम खाण्याची एक वेगळी मजा येते. थंड झाल्यावर तर माहित नाही, मी तुम्हाला गरम खाऊन दाखवतो. आता हेच मी, आणि त्याचा काही भरोसा नाही. थंड राहिलेत ना तर तो थंड झाल्यावर पण तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. राहिले तर थंड झाल्यावर पण मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवेल. आता मी दह्यामध्ये इकडे बुडवलाय ना, दह्याबरोबर एकदम छान लागते. मी तुम्हाला सांगू, जर मी असे 3-4 खाणार असेल ना विदाऊट समथिंग, म्हणजे विदाऊट काहीच, तर दह्यासोबत मी 10 तरी खाईल. म्हणजे तुम्ही विचार करा दह्यासोबत किती तर लवकर संपेल. अजून तर इकडेच आहे बघा, खाल्ला नाही मी. तू तिथे खातो, माझ्या तोंडाला पाणी सुटलं. दह्यासोबत कोणतीही वस्तू तर मला खूप आवडते. आणि तुम्ही बरोबर बोलता. पप्पू टेस्ट करतो ना तेव्हा तोंडाला पाणी सुटतो. जसा तो हे सांगतो तेव्हा तारीफ करतो रेसिपी. तेव्हा ही पुरी आहे बघा, फुगली आहे बघा. आणि जेव्हा मी तोडली का त्यातून वाफ आली, म्हणजे ते अजून जेव्हा टेम्पटिंग वाटतं. असे जेव्हा रेसिपी जेव्हा गोष्ट घडते ना तर ते छान वाटतं ना, एकदम वेगळा प्रकार वाटतो काय ते. आता बघा मी हे तोडली, वाफ आली बाहेर. आता मी तुम्हाला दह्यासोबत खाऊन दाखवलं. हे तुम्हाला टोमॅटो कॅचअप वर खाऊन दाखवतो मी. टोमॅटो कॅचअप वर म्हणजे एकदम छान लागतं हे. आज राहिले तर तू भाजी बरोबर पण खाऊन दाखव. रेसिपी एकदम छान आहे, मला खूप आवडली. आणि असं दह्यासोबत खा, खूप चांगलं लागतं. मी तर सांगते चहा बरोबर खा. तू एक खाऊन म्हणलं, तुला तोंडाला पाणी सुटलं ना. तर आधी मी खाली अशीच खाऊन बघते जरा. त्याचे तर तुकडेच पडतात आहेत पुरीचे. हे बघा एकदम तुकडे पडतात आहेत. खाऊन बघा, टेस्ट समजा ना. त्यासोबत काय तुला आवडेल बघ. दही पण नको, काही सुद्धा नको आहेत. असे तुम्ही आहे ना सुके सुद्धा खाऊ शकता बघा, टाइमपास. लई छान झाले आहेत. नसेल तर समजा मुलांना टिफिनला पण देऊ शकता. तुम्ही कामाला पण जात असाल तर तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. पाऊस बाहेर पडतोय आणि गरम गरम असे पुऱ्या खायची तर एक वेगळीच मजा असते. लई पाऊस पडतोय आमच्याकडे सर्वीकडेच. तुमच्याकडे पडत असला तर सांगा मला. नाही पडत असेल तर कुठे नाही पडत तेही सांगा मला.